हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे प्रियाज ब्लॉगमध्ये। आज आपण पाहणार आहोत व्हॉल्कॅनो केक कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप। तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा। व्हॉल्कॅनो केक तयार करण्यासाठी इथे आपण 1 kg डॉल टिन वापरणार आहोत। त्याला तेल लावून मैद्याने कोट करून घ्यायचे आहे। केकचा बेस तयार करण्यासाठी मी प्रीमिक्स यूज करणार आहे। तर 1 kg केकसाठी मी 300 ग्रॅम म्हणजेच 2 कप प्रीमिक्स यूज करणार आहे। त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि 1/2 टीस्पून चॉकलेट इसेन्स टाकायचं आहे व पाणी टाकून ते मिक्स करून बॅटर तयार करायचं आहे। केक बेक करण्यासाठी कढईमध्ये स्टँड ठेवून 10 मिनिटे मीडियम फ्लेमवर प्रीहीट करायचे आहे। तयार केलेलं बॅटर 3 भागांमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे। त्यात लाल, पिवळा आणि केशरी कलर टाकून बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे। केकचा बेस तयार करण्यासाठी आपण ह्या 3 कलरचा यूज करत आहोत। बॅटर टिनमध्ये ओतताना स्टेप बाय स्टेप ओतायचं आहे। आधी थोडा लाल कलर, नंतर पिवळा, नंतर केशरी, अशा पद्धतीने बॅटर टिनमध्ये ओतायचं आहे। तसंच ही प्रोसेस पुन्हा रिपीट करायची आहे। टूथपिकच्या साह्याने बॅटर मिक्स करायचं आहे। टिनमधले एअर बबल्स काढण्यासाठी इथे टिन 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचा आहे आणि प्रीहीटेड कढईमध्ये टिन ठेवून 40 ते 45 मिनिटे लो फ्लेमवरती केक बेक करून घ्यायचा आहे। डार्क कंपाऊंड चॉकलेट मेल्ट करण्यासाठी डबल बॉयलर मेथडचा वापर करायचा आहे। त्यासाठी आपण 1 कप डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतला आहे व ते लो फ्लेमवरती मेल्ट करून घ्यायचं आहे। चॉकलेट गनाश तयार करण्यासाठी आपण येथे अमूल फ्रेश क्रीम यूज करणार आहे। ती लो फ्लेमवरती थोडी गरम करून घ्यायची आहे। व्हॉल्कॅनो केक तयार करण्यासाठी आपल्याला चॉकलेट गनाश आणि व्हाईट चॉकलेट गनाश करायचा आहे। त्यासाठी गरम केलेल्या क्रीमचा 1/2 भाग आपण येथे चॉकलेट गनाश तयार करण्यासाठी वापरणार आहोत। क्रीम गनाशमध्ये मिक्स करून घ्यायची आहे। सुरीच्या साह्याने केकला खाचे पाडायचे आहेत। येथे आपल्याला केकचे 4 लेअर तयार करायचे। लेअर्स वेगळे करण्यासाठी खाचांमध्ये अशा प्रकारे धागा घालून घ्यायचा आहे व तो क्रॉस करून बाहेर काढायचा आहे। एकसारखे लेअर तयार होतात। आता केकचा मधला भाग कट करण्यासाठी मार्केटमध्ये अशा प्रकारचे रिंग कटर भेटतात, त्याचा वापर करून आपण केकच्या 2, 3, आणि 4 लेअरचा मधला भाग कट करून घ्यायचा आहे। वाटीमध्ये 1 टेबलस्पून चॉकलेट सिरप व थोडे पाणी टाकून सिरप तयार करायचे आहे। हे सिरप केकला ओलं करण्यासाठी वापरायचं आहे, जेणेकरून आपला केक मऊ राहतो। त्यानंतर आपण चॉकलेट गनाशने पूर्ण केक कवर करून घ्यायचा आहे व त्यावर चॉको चिप्स पसरवून घ्यायचे आहेत। याच पद्धतीने आपण बाकीचे पण लेअर तयार करून घ्यायचे आहेत। पूर्ण केकला चॉकलेट गणश लावून घ्यायचे व केक सेट होण्यासाठी 1/2 तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे। आता राहिलेल्या क्रीममध्ये 1 कप व्हाईट कंपाऊंड चॉकलेट टाकायचं आहे व ते लो फ्लेमवर वितळून घ्यायचं। वितळलेल्या व्हाईट चॉकलेटचे 3 भाग करायचे आहे व त्यात लाल, पिवळा व केशरी कलर टाकून मिक्स करून घ्यायचं।
तयार कलर आपण केकच्या मधल्या भागामध्ये ओतायचे आहे, पण ते ओतताना आधी लाल कलर मग थोडा पिवळा मग नंतर केशरी अशा प्रकारे ओतायचे आहे। केक व डिझाईन तयार करण्यासाठी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे कलरचा वापर करून ड्रिपिंग करायची आहे। आता टूथपिकच्या साहाय्याने कलर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे। केक भोवती तुम्हाला हवी असेल तशी डिझाईन तुम्ही करू शकता। इथे मी केकचा जो मधला भाग काढला होता त्याच्या साहाय्याने सिंपल डिझाईन करून घेत आहे व त्यावर सजावटीसाठी चोको चिप्स टाकत आहे। तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा। हा धुराचा इफेक्ट हवा असेल तर तुम्ही सर्व प्रकारची काळजी घेऊन ड्राय आईसचा वापर करू शकता।